आमचे महाराष्ट्राचे जे डिप्टी सीएम साहेब आहे देवेंद्र फडणवीसजी, ते आपल्या अमरावतीमध्ये येणार होते आपल्या भाविक भक्तांना भेटण्यासाठी, महाराजांना भेटण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी. पण ते काही कारणामुळे खूप मोठी घटना नागपूरला घडली, त्याच्यामध्ये त्या फॅक्टरीमध्ये काही लोकांचे मृत्यू सुद्धा झाले, 10 ते 12 लोक. सगळ्यांनी आपण आपल्या ठिकाणी जिथे उभे आहे म्हणून ते आज इथे आले, आणि आपण सगळे डोळे बंद करून एक मिनिटाचं जर त्यांच्यासाठी आपण शांतीची प्रार्थना केली, मला वाटते त्यांना, त्यांच्या परिवाराला श्रद्धांजली देऊन त्यांना अर्पित करायला एवढी सगळ्यांना विनंती करते. फक्त एकच मिनिट सगळ्यांनी शांत आपल्या ठिकाणी उभे राहून श्रद्धांजलीचं, आपल्याला एक मिनिट त्यांच्या परिवाराला ताकद भेटली पाहिजे, ईश्वर त्यांना शक्ती देऊ, एवढीच प्रार्थना आपल्याला केली पाहिजे. ओम शांती शांती शांती.